कांतारा ही फक्त श्रद्धेची गोष्ट नसून ती एक धडपड आहे, एक चळवळ आहे आणि एक लढा आहे निसर्ग संरक्षणासाठी. आपल्या या भूमीच्या प्रत्येक श्वासात एक आत्मा आहे जो कुठे ना कुठेतरी जिवंत आहे, जागा आहे आणि म्हणूनच तो निसर्गाचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या रक्षण करतो आहे. याचा साक्षात्कार तुम्हाला घ्यायचा असेल तर नीट बघा. मानवरूपी लोक जमिनीत मुळं घट्ट रोवतात तेव्हा झाडं रडतात, वारा फुसफुसतो आणि आपला रक्षक पुन्हा जागा व्हायला हवा ही विनवणी करतो. हो, तोच रक्षक. तो फक्त राज्य करण्यासाठी जन्मलेला नाही, तर या दुनियेचं संतुलन राखण्यासाठी पाठवला गेलेला आहे. जेव्हा जेव्हा माणसाला निसर्गाचा विसर होतो तेव्हा तेव्हा गुलिगा देव त्याच्या रूपात जागा होतो. निसर्ग कधीच कोणाचा सूड घेत नाही. तो फक्त आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची आठवण करून देतो. पण जेव्हा ही आठवण हरवते तेव्हा राक्षसाचा पुन्हा अग्नी प्रज्वलित होतो. रागाने नाही तर तीव्र दुःखाने. त्याला प्रत्येकाचं दुःख माहिती असतं, प्रत्येक झाडाचं, पक्ष्याचं, अहो एवढंच काय, प्रत्येक गळलेल्या पानाचं दुःख त्याला जाणवतं. त्यांच्या वेदना हा त्याचा आवाज बनतात. तोच त्यांचं शस्त्र आणि तोच त्यांचा आत्मा बनतो. म्हणूनच मला वाटतं की कांतारा ही फक्त श्रद्धेची गोष्ट नाही, ही एक धडपड आहे. आणि जोपर्यंत एक तरी जीव या बंधनाची आठवण ठेवतो तोपर्यंत रक्षक जिवंत राहील, पावित्र्याचं रक्षण करण्यासाठी, हरवलेलं परत आणण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा आपल्याला आठवण करून देण्यासाठी की निसर्ग आपली मालमत्ता नाही, तर तो देव आहे. जर तुम्हाला हा निसर्ग प्रेरित व्हिडिओ आवडला असेल तर वन ब्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहत असाल तर नेहमीप्रमाणे फॉलो करायला विसरू नका.